नवीन फलंदाज टू डाऊनचा फलंदाज मैदानात पाहायला मिळेल. तन्वीर शेख गोलंदाज. करण सावंत पुन्हा एकदा सज्ज. सुरेख फटका लेकिन क्षेत्ररक्षण तेवढं चांगलं. अक्षयने चांगला झेल टिपलाय शॉर्ट पॉइंट मध्ये. आणखीन एक धक्का. बॅक टू बॅक दुसऱ्या विकेटचं पतन करून देतोय हा गोलंदाज करण सावंत. चांगली कामगिरी आपल्या श्री गणेश वांगणे या संघासाठी. डीजे मास्टर तर बघ गोलंदाज करण याचा विचार केला तर बॅक टू बॅक दोन मोठे धक्के दिलेत. तो प्रथम फलंदाजी करणाऱ्या D.C.C वांगणे या संघाला हॅट्रिकच्या उंबरठ्यावर असेल गोलंदाज करण सावंत. स्ट्राईक एंडला फलंदाज मयूर हडप. एक वेगवान गोलंदाज ताकदवान फलंदाज स्ट्राईक एंडला. सुरेख चेंडू बघा अतिशय पण येते मात्र तुषार कुठेतरी मिस्टेक करतोय. चेंडू पकडायच्या अगोदर डायरेक्ट हिटण्याचा प्रयत्न आणि चेंडूला गॅदर करता आला नाही. फक्त आणि फक्त सिंगल मिळेल तर सिंगल धावसंख्येला आकार देण्याचा प्रयत्न. धावसंख्या धावफलकर पाहायला मिळते 22 धावा. 3 गडी बाद असताना 4 चेंडूंचा खेळ. मात्र बॅकफुटला जाऊन चेंडूला कट केलाय. चेंडू पॉइंटच्या दिशेने क्षेत्राशी चेंडूपर्यंत पोहोचणार तोपर्यंत चेंडू त्याच्या आवाक्याच्या बाहेर. एक दणदणीत फटका चौकार मिळेल तो D.C.C वांगणे या संघाला. धावफलक 4 ने पुढे सरकेल. धावफलक जाऊन पोहोचले ते 26 या आकड्यावरती. षटकातील एक चेंडू अजूनही शिल्लक असेल तर गोलंदाज करण चांगली गोलंदाजी केली होती. शॉर्ट पिच चेंडू हाताळला आणि चेंडूचा मात्र खरपूस समाचार घेतला तर फलंदाज नवीन याने चेंडूला बिडकावून दिलं पॉइंट क्षेत्रामध्ये. चेंडू सीमारेषा पार जाऊन पोहोचला तो चौकार. ते मात्र चुकीचं क्रिकेट पाहायला मिळतंय. श्री गणेश वांगणे या संघाकडून चांगलं क्षेत्ररक्षण नक्कीच होत नाही. खराब क्षेत्ररक्षण त्यांच्या मार्फत पाहायला मिळतंय आणि याचाच फायदा याचा मोबदला नक्कीच झालाय तो फलंदाजी करणाऱ्या D.C.C वांगणे या संघाला. दरम्यान डीजे मास्टर DJ सँडोला एक सुवर्ण संधी देऊया. एक चांगलं संगीत सुमधुर संगीत ऐकण्यासाठी. आणि संघाकडून इथे मात्र खराब चेंडू हाताळलाय. खूप जास्त बाहेर लेग स्टंपच्या खूपच जास्त बाहेर. पंचांच्या दुनियात समांतरचे पंच दत्ता कांबळे इशारा करताना चेंडू खराब आहे. स्वैर आहे. अवांतरच्या रूपात एक धाव मिळेल. धावसंख्येला 1 ने आकार दिलाय. धावफलक जाऊन पोहोचलाय ते 28 या आकड्यावरती. तर देखना फटका. क्षेत्ररक्षण करण चांगलं क्षेत्ररक्षण दाखवतो तो फक्त आणि फक्त सिंगल. चांगली फटकेबाजी आणि चांगलं क्रिकेट पॉइंट मैदानात पाहायला मिळतंय. वांगणे या संघाकडून दोन्ही संघ हे वांगणीचे आहेत. श्री गणेश वांगणे विपक्ष D.C.C वांगणे. दुसऱ्या दिवसातील 4था अंतिम सामना
पहिल्या फळीतील पाहायला मिळतोय. सुरेख चेंडू हाताळला. गोकुळ मात्र पुन्हा एकदा मिस्टेक करतोय. तोपर्यंत सिंगल कंप्लीट केले जाईल. 38 सेकंड मध्ये चेंडूला फील्ड केलंय. चांगल्याची रनिंग पाहायला मिळते दोन्ही फलंदाजांमध्ये. धावफलक पुढे सरकले तर 30 तीन गडी 30 धावा. धावफलकावर 30 गोलंदाज उमेश कांबळेचा वापर केलाय हॅवे एंड कडून. मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न क्षेत्रक्षी चेंडूपर्यंत पोहोचेल. तोपर्यंत 2 धावा धावून पूर्ण करतो फलंदाज नवीन फलंदाज मयूर. त्या धावसंख्येला सिंगल डबलने आकार देण्याचा प्रयत्न, धावफलक पुढे सरकवण्याचा प्रयत्न केला जातो या दोन फलंदाजांच्या मार्फत. नक्कीच एक मोठी धावसंख्या उभारण्याचा प्रयत्न असेल तो या डीसीसी वांगणी संघाचा. कारण का श्री गणेश वांगणी संघाने तुषार नावाचं एक वादळ नक्कीच पाहायला मिळेल. स्लोवर पद्धतीने हाताळलेला चेंडूला बिडकावून दिले. क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचेल. कोणत्याही प्रकारची मिस्टेक नाही. कुणालने चांगलं जज केलं, स्वतःला बॉडी बॅलन्स केलाय. फलंदाज नवीनच्या पारीचा अंत. नवीन बॅक टू द पॅव्हिलियन. डीजे सँडी. फ्लॅट बेस षटकार. फलंदाज मयूर हडपच्या फळीतून एक देखणा फटका पाहायला मिळाला. उमेश वरती चढवलेला हल्लाबोल, ज्या उमेशने विकेट संपादन केलं होतं त्या उमेशवर मात्र त्या हल्लाबोल केला फलंदाज मयूर हडप. एक वेगवान गोलंदाज आणि एक ताकदवार फलंदाज. याच फटक्यासाठी जाणला जाणारा फलंदाज एक आक्रमक रूप धारण करतोय. एक देखणा फटका पाहायला मिळाला स्क्वेअर लेग रिजन मध्ये. मात्र सुरेख चेंडू हाताला ब्लॉक होलचा मारा. फुलर लेंथ डिलिव्हरी टिट फॉर टॅट. जशाच तसे प्रत्युत्तर मैदानात गोलंदाज उमेश याच्या मार्फत पाहायला मिळतंय. 3 षटकांचा खेळ संपलेला. धावफलकावर एकूण धावा पाहायला मिळतील त्या 38 धावा. 38 फॉर द लॉस ऑफ 4 विकेट्स. डीजे तर नक्कीच गोलंदाज करण सावंत याचा पुन्हा एकदा वापर केला जातो. दुसरं षटक आलं होतं. फक्त आणि फक्त 10 धावा खर्च केलं होतं. 2 गडी देखील बाद केलं होतं. फुलटा चेंडू बिडका उंदर स्वतःला फॉलो मध्ये फील्ड केले. चांगलं क्षेत्ररक्षण गोलंदाज करण सावंतच्या पाहायला मिळतं. रफ्तार का सौदागर श्री गणेश क्रिकेट संघ वांगणी या संघाचा गोलंदाज करण पंचांच्या डाव्या बाजूने राईट आर्म ओढ विकेटने मारा करतोय.
हॅलो हा केल्यार मी कॉम्प्युटर नंतर फोन कर. हॅलो काय रे मनोज ते मनोज अर्धी अशी आहे ना म्हणजे चालू अतिशय वेगवान चेंडू ब्लॉकलचा मारा केला फलंदाज अक्षय शिलाराला पूर्णतः बीट केले. गुड बॉलिंग फ्रॉम करण. चांगला चेंडू हाताळतोय. पहिला चेंडू गोलंदाजांनी निर्धाव हाताळ. दुसरा चेंडू सोळ हाताळला. अभंतरच्या रूपात एकदा खर्च देखील केली. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा कमबॅक केलं. निर्धाव चेंडूची सांगता. ग्रेट बॉलिंग फ्रॉम करण. हायवे एंड कडून पंचांच्या डाव्या बाजूने राईट आर्म उर्दू गेटने मारा करतोय. स्ट्राईक एंडला फलंदाज अक्षय. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारची गोलंदाजी फक्त आणि फक्त सिंगल. तर बघा दूर ठेवले, वंचित ठेवले, मोठे फटके खेळण्यापासून लांब ठेवलंय. या फलंदाजी करणाऱ्या D.C.C वांगणी या संघाला गोलंदाज करण सावंत याने बोलून झालं ना. मात्र सुरेख फटका दूर से भी दूर, सुपर से भी ऊपर. बल्लेबाज मयूर हड़प की बल्ले से निकला ये पावरफुल सिक्सर. षटकार डीजे या आपण इकडे एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. मात्र चेंडू ऑप्शनच्या खूपच बाहेर. वेगवान चेंडू होता मात्र पंच इशारा करता चेंडू खराब आहे, स्वैर आहे. चांगली लाईन होती मात्र लेन थोडीशी खराब. आणि अवंतरच्या रूपात एक धाव खर्च करतोय गोलंदाज करण. पुन्हा एकदा मोठा फटका. बॅक टू बॅक दुसरा मोठा फटका पाहायला मिळतोय फलंदाज मयूर हडपच्या फळीतून. एक लाजवाब फटका. मिड विकेट झोन क्लिअर करून चेंडू सीमारेषा पार. षटकार डीजे येथे मात्र चांगला झेल टिपला. दोन षटकार लागल्यानंतर मयूरला आपला मोह अपरता आला नाही. हॅट्रिकच्या उंबरठ्यावर होता. नक्कीच हॅट्रिक संघाची घोषणा होते. मात्र एक देखना झेल टिपला. क्षेत्ररक्षक कुणाल सावंत त्याचाच बंधू बघा गोलंदाजी मार्कर गोलंदाज करण सावंत. दोन सख्खी भाऊंनी बळी घेतला तर मयूर हडपचा. ज्या मयूरने आतापर्यंत तब्बल 3 उत्तुंग फटके म्हणजे 3 षटकार लगावले होते. 20 धाव्यांची वाजवी खेळी अवघ्या 7 चेंडू मध्ये साकारली. त्या मयूरला मात्र माघारी परतावं लागेल. धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळेल तब्बल 53 धावा 4 षटकांच्या अंती. खेळण्याची गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सुनील केवने अंतिम षटक स्लॉग ओव्हर षटकात आणण्यासाठी झालाय. पंचांच्या डाव्या बाजूने राईट आर्म उर्दू गेटने मारा करो. स्ट्राईक एंडला फलंदाज अभिजित कडव. सुरेख चेंडू हाताळलाय. गुल्लेंचा वापर केला तो गोलंदाज सुनीलच्या मदतीतून. पहिला चेंडू मात्र निर्धाव हाताळतोय फलंदाज अभिजित कडव याला. नॉन स्ट्राईक एंडला फलंदाज असतील ते अक्षय शेलार. तर नक्कीच एक मोठी धावसंख्या उभा करण्याचा प्रयत्न असेल 4 षटकांच्या अंती. धावफलकावर एकूण धावा पाहायला मिळाल्या त्या
53 येथे मात्र चेंडूला खेळून काढले मिड ऑफ क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक चेतन चेंडू पर्यंत पोहोचेल तोपर्यंत फक्त आणि फक्त सिंगल घेण्याचा अवधी. तर या एका धाब्याने धावफलक जाईल ते 54 या आकड्यावरती. तर नक्कीच अंतिम षटक म्हटलं की नक्कीच हाणामारीचं षटक असतं आणि या षटकामध्ये मोठे फटके पाहायला मिळतात. मैदानात तसं काही घडत नाही. गोलंदाज सुनील चांगली कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. पुण्याचा गोल्डनचा वापर बघा बॅटची कडा घेऊन चेंडू पॉपिंग क्रीज मध्ये राहिला आणि चेंडूला फील्ड करेपर्यंत स्वयं गोलंदाज चेंडू पर्यंत पोहोचला तोपर्यंत फक्त आणि फक्त सिंगल. तर आतापर्यंत गोलंदाज सुनीलचा विचार केला 3 चेंडू हाताळले. पहिला चेंडू निर्धाव, दुसऱ्या चेंडूवर सिंगल आणि तिसऱ्या चेंडूवर देखील सिंगल. तर दूर ठेवले, वंचित ठेवले, मोठे फटके मारण्यापासून लांब ठेवले प्रथम फलंदाजी करणाऱ्या या DCC वांगणी संघाला या अंतिम षटकामध्ये. इथे मात्र पुन्हा एकदा अडूया बॅटने खेळण्याचा प्रयत्न झाला असफल. चेंडू विसरतो यष्टीरक्षक उमेश कांबळे याच्या हातामध्ये. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता. व्हेरी गुड बॉलिंग फ्रॉम सुनील. 4 चेंडू आतापर्यंत हाताळले, फक्त 2 धावा खर्च करतोय. आपल्या संघासाठी चांगली कामगिरी इतर म्हणेल गोलंदाज सुनील याच्या मार्फत पाहायला मिळते. मात्र पुढे सरसावले होते. डान्सिंग डाऊन द विकेट फक्त आणि फक्त सिंगल. चांगली थ्रोपैकी मी तर बिलकुल म्हणणार नाहीये. क्षेत्ररक्षण चांगलं केलं. दरम्यान विनंती करेल DCC वांगणी संघाच्या खेळाडूंना की आपण खेळू कशामधून कोणत्याही प्रकारचा आवाज द्यायचा नाहीये. षटकातील अंतिम चेंडू शिल्लक असेल. 5 चेंडू आतापर्यंत गोलंदाज सुनील केवनेने हाताळले. फक्त आणि फक्त 4 धावा खर्च करतो. मित्रांनो कमबॅक केलंय श्री गणेश वांगणी या संघाने. 4 षटकामध्ये 53 धावा असताना एकूण धावफलक जाऊन पोहोचले ते 57 या आकड्यावरती. चांगल्या प्रकारची गोलंदाज सुनील केवने यांनी आपल्या संघासाठी नक्कीच केली आहे. मात्र अंतिम चेंडू तुषार कुठेतरी चुकी करतोय. चुकीची दुरुस्ती भरून काढतो क्षेत्ररक्षक कुणाल सावंत. नक्कीच माघारी परतावं लागेल ते अक्षय शिलार याला. धावसंख्या धावफलकर पाहायला मिळतील 58 धावा आणि 59 धावेचं टार्गेट असेल. मास्टर तर बघा ढोळेगाव विपक्ष कासगाव दोन्ही संघाच्या संघानायकांनी नाणेफेकीचा कौल करण्यासाठी त्वरित व्यासपीठासमोर यायचं आहे. ढोळेगाव विपक्ष कासगाव. तर एकीकडे असतील करण लहान, दुसरीकडे असतील गणेश बैकर. दोन्ही संघाच्या संघानायकांनी व्यासपीठासमोर नाणेफेकीचा कौल करण्यासाठी यायचं आहे. दुसऱ्या बाद फेरीतील पहिला सामना पाहायला मिळेल ढोळेगाव विपक्ष कासगाव. करण यायचं आपण.
तुषार आणि सुनील जोडी मैदानात पाहायला मिळेल. श्री गणेश वांगणी या संघाकडून नक्की स्ट्राईक एंड फलंदाज तुषार, छोटा पॅकेट बडा धमाका, मूर्ती लहान पण कीर्ती महान. कोण विसरेल या तुषारला. त्याने आताच पार पडलेल्या VPL 2019 मध्ये फलंदाजी करताना पहिल्याच चेंडूपासून आघात एक दमदार फटकेबाजी केली. स्वतःचा अकाउंट षटकाराने प्रत्येक सामन्यामध्ये ज्याने ओपन केलं तोच फलंदाज तुषार. ऑन स्ट्राईक तर नॉन स्ट्राईक एंडला सुनील केवणे. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज मयूर हडफ, रफ्तार का सौदागर. पंचांच्या डाव्या बाजूने राईट आर्म ओव्हरविकेटने गोलंदाजी करेल. स्ट्राईक एंडला एक विस्फोटक फलंदाज छोटा पॅकेट बडा धमाका तुषार साबळे. पहिला चेंडू अतिशय वेगवान हाताळला गोलंदाज मयूर याने. चेंडू काही हरकत करण्याच्या अगोदरच यष्टीच्या हातामध्ये विसावला. यष्टीरक्षक पंकज शेवलार पाहायला मिळतील यष्ट्यांच्या मागे. दोन क्षेत्ररक्षक, एक क्षेत्ररक्षक असेल मिड अनरिझन मध्ये, दुसरा असेल मिड विकेट मध्ये. बघा, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. अतिशय चांगला फटका, तंत्र शुद्ध फटका, प्रॉपर टायमिंग. चेंडूला फक्त दिशा दिली. लेट कटच्या माध्यमातून चेंडू सीमारेषा पार. थर्डमॅनच्या दिशेने झाला फरार. फलंदाज तुषारच्या बॅट मधून आला देखना फटका, जाऊन पोचलाय तो चौकार. डीजे चालू कर ना. डीजे मास्टर. तर बघा, म्हटल्याप्रमाणे दुसऱ्या चेंडूवर पहिला चेंडू गोलंदाज मयूरने वेगवान हाताळला, मात्र टेट फॉर टॅट तशाच तसे प्रत्युत्तर मैदानात दाखवले तुषार याने. दुसरा चेंडू बिडकावून दिला. दुसरा बॅक टू बॅक चौकार. चेंडू सीमारेषा पार, मिड विकेट झोन क्लिअर करून वन बाउन्स ओव्हर द लाईन, दणदणीत चौकार. डीजे तर बघा, पहिला चेंडू गोलंदाज मयूरचित कौतुक करायला वेगवान चेंडू हाताळला. त्यानंतर मात्र फलंदाज तुषार देखील सुरेख फटका, अतिशय देखणी फटकेबाजी, गतीचा योग्य वापर. चेंडू सीमारेषा पार. लगोपाठचा हा तिसरा देखना फटका, जाऊन पोचलाय तो चौकार. डीजे अतिशय देखणी फटकेबाजी. पहिला चेंडू वेगवान हाताळल्यानंतर फक्त आणि फक्त लक्ष दिलं. त्यानंतरच्या पुढील 3 चेंडूंवर 3 देखणे फटके फलंदाज तुषार याने दाखवून दिले. आता बघा, पुन्हा एकदा चेंडूला गॅप शॉट सिलेक्शन. चेंडू मिड विकेट झोन मध्ये क्षेत्रशी चेंडूपर्यंत पोहोचेल तोपर्यंत या 2 धावा धावून पूर्ण करतो. गुड रनिंग बिटवीन द विकेट. धावसंख्येला 2 ने आकार दिलाय. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 14. धावफलता ओळखी पाहायला मिळते 14 धावा. हॅलो, नक्कीच चांगली फटकेबाजी फलंदाज तुषार साबळेच्या फळीतून पाहायला मिळते. पुन्हा एकदा अतिशय देखणा फटका. पुन्हा एकदा आकड्याचा वापर, बुद्धीचा वापर. चेंडू थर्डमॅनच्या दिशेने क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण दाखवलं. तोपर्यंत या 3 धावा. अतिशय चांगली रनिंग पाहायला मिळते. गुड रनिंग बिटवीन द विकेट. 3 धावा धावून पूर्ण करतो या रखरखत्या उन्हामध्ये फलंदाज तुषार आणि फलंदाज सुनील. पुन्हा एकदा एक शुभ आकडा दाफरकर पाहायला मिळालं. 17 धावा. पहिल्या षटकाच्या अंती 59 धावांचा पाठलाग करताना 17 धावा दाफलगड आल्या. तर या दुसऱ्या धावामध्ये प्रथम फलंदाजी करणाऱ्या तुषार आणि फलंदाज सुनील केवणे एक चांगली पार्टनरशिप बिल्ड करण्याचा प्रयत्न. 59 धावांचं एक लक्ष असताना 17 धावा पहिल्या षटकाच्या अंती. डीजे तिच्या
तुझ्यासाठी माझा जीव तर बघा दुसऱ्या षटकात गोलंदाज सोमनाथ जाधव याचा वापर केला जातोय. सांघिक कोट्यातील दुसरं वैयक्तिक पहिले षटक घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने सज्ज झालाय. म्हणजेच राईट टाइम ओव्हर द किटने मारा करे स्ट्राइक इन लाईक छोटा पॅकेट बडा धमाका असलेला फलंदाज तुषार साबळे, ज्याच्या फळीतून आतापर्यंत 3 चौकार 1 दुहेरी धाव आणि तब्बल 13 धाव देखील त्याने जमवले. तोच तुषार स्ट्राइक एंडला तर नॉन स्ट्राइक एंडला एकही चेंडूचा सामना पेस न केलेला फलंदाज सुनील केवने. बघा अतिशय देखना फटका का मला वांगणीचा वीरेंद्र सेवक म्हणतात. सेवकच्या स्टाईलने चेंडूला कट केलाय. पॉइंटच्या डोक्यावरून चेंडू सीमा रेषा पार फरार. फलंदाज तुषारच्या फळीतून आलेला हा 4था चौकार. डीजे पुन्हा एकदा एक त्याच दिशेने फटका मारण्याचा प्रयत्न, मात्र पंचांचे दोन्ही हात समांतर रेषेत. खराब चेंडू होता. गोलंदाज सोमनाथ याचा अवंतरच्या रूपात एक धाव खर्च करतोय गोलंदाज सोमनाथ. धावफलकाला आकार दिला. धावफलक जाऊन पोहोचलंय ते 22 या आकड्यावरती. देखणे फटकेबाजी फलंदाज तुषारच्या फळीतून पाहायला मिळते. आतापर्यंत स्वतः तुषार वैयक्तिक 21 धावांवर नापात खेळतोय. चांगल्या प्रकारची फलंदाजी फलंदाज तुषारच्या फळीतून. पुन्हा एकदा अतिशय खराब चेंडू गोलंदाज सोमनाथ जाधव कुठेतरी चुकी करतोय. बॅक टू बॅक दुसरा खराब चेंडू, दुसरा स्वेर चेंडू आता वाईडच्या स्वरूपात अवांतरच्या स्वरूपात एक धाव मिळेल आणि धावफलक जाऊन पोहोचलंय ते 23 या आकड्यावरती. रिव्हर्स अटेम्प्ट केलाय. बघा का मी एक देखना फलंदाज आहे. छोटा पॅकेट बडा धमाका मी का आहे. रिव्हर्सच्या माध्यमातून चेंडूला बिडकावून दिलाय. क्षेत्र निवडलं थर्डमॅनचा चेंडू सीमा रेषा पार आउट ऑफ द पार्क. षटकार. डीजे बघा एक चांगली फटकेबाजी फलंदाज तुषारच्या फळीतून पाहायला म्हणतो. पुन्हा एकदा अडबॅटने कुणाल सावंत. कुणालमध्ये देखील क्षमता आहे. मोठे फटके मारण्याची ताकद कुणालमध्ये देखील जिद्द ठेवतो मोठे फटके मारण्याची. म्हणूनच वर वन डाऊनला आलाय या श्री गणेश वांगणी संघाकडून. इथे मात्र लीडिंग एज जसा आला तसाच माघारी परतला. तू चल मे आया अशी कामगिरी पार पडताना कुणाल सावंत बॅक टू द बॉल. दुसरा मोठा धक्का. 59 धावांचा पाठलाग करताना श्री गणेश वांगणी या संघाला. तर
बघा षटक संपचा इशारा पंचांकडून होतोय. 2 षटकाच्या अंती आपल्याकडे एकूण धावा पाहायला मिळतील त्या 30 धावा. म्हणजे हा सामना जिंकण्यासाठी अजूनही 29 धावेची गरज असेल. येणारे चेंडू शिल्लक असतील ते 18 चेंडू 29 धावा जमाव्या लागतील. श्री गणेश वांगणी या संघाला जर हा सामना जिंकायचा असेल तर 18 चेंडू मध्ये 29 धावांचं आव्हान त्यांना नक्कीच पार करावं लागेल. तर विनंती करेल पंचांना कोणत्याही प्रकारची टीम मिटिंग होऊ द्यायची नाहीये. ड्रिंक्स ब्रेक असेल तेव्हा मात्र आपण तुम्हाला 2 मिनिटाचा अवधी असेल त्या अवधीमध्ये आपण टीम मिटिंग घ्यायची आहे. त्याने आतापर्यंत 4 चौकार, 1 षटकार, 1 दुहेरी धाव आणि 1 तिहेरी धाव देखील धावून काढली. तोच तुषार स्ट्राईक एंडला तर नॉन स्ट्राईक एंडला उमेश कांबळे. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पुन्हा एकदा मयूर हडप रफ्तार का सौदागर पंचांच्या डाव्या बाजूने सज्ज. मग अतिशय देखणे फलंदाजी केली, फटकेबाजी केली. तुषारने 59 धावांचा पाठलाग करत असताना पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. उंची जास्त मात्र अंतर कमी. चांगला झेल टिपला क्षेत्ररक्षक नवीन शेलारी आणि तुषार याच्या वाजवी खेळीचा अंत. तुषार बॅक टू द पॅव्हिलियन डीजे. पारितोषिक आले सुनील साठी, सुनील निरगुळासाठी 12-12 या ग्रुप कडून तब्बल 1000 रुपयाचं षटकारासाठी. प्रत्येक षटकारासाठी 1000 रुपये. नक्कीच मोठे फटके खेळण्यासाठी जाणला तो सुनील. सुरेख चेंडू, अतिशय वेगवान चेंडू हाताळला. फुल लेंथ डिलिव्हरी, ब्लॉकरचा मारा केला गोलंदाज मयूर हडपने. येथे मात्र पूर्णपणे संभ्रमात टाकले. प्रश्न निर्माण झाले तो सुनील समोर. माझ्यावर पारितोषिक तर लावलंय पण गोलंदाज देखील तेव्हाच वेगवान आहे. मला फटकेबाजी नक्कीच सावधरित्या करावी लागेल. पुन्हा एकदा चेंडूला हलक्या हाताने खेळून काढलाय. येथे मात्र पंचांचा नोचा इशारा. गोलंदाजाचा फुटवर्क थोडासा रिदमने चुकला आणि लाईन क्रॉस केले. नक्कीच पंच दत्ता कांबळे इशारा करतात आणि या पुढील चेंडूवर नक्कीच फ्रीट असेल. म्हणजे फक्त फलंदाजांना कोणत्याही प्रकारे बाद करता येणार नाही. धावचीच्या स्वरूपात फलंदाज बाद होईल. कॉट आउट नसेल किंवा बोल्ड आउट नसेल तर एक चांगली संधी असेल स्ट्रायकिंगला फलंदाज उमेश साठी. फ्रीटचा तेवढा फायदा उचलता येत नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता गोलंदाज मयूर हडप याच्या मार्फत पाहायला मिळते.
बघा पहिल्या 2 षटकांचा विचार केला तर पहिल्या षटकात तब्बल 17 धावा मयूरने खर्च केल्या. त्यानंतर गोलंदाज सोमनाथ जाधवचा वापर केला, 13 धावा खर्च केल्या. 30 धावा 2 षटकांच्या अंती धावफलकावर होत्या. तिसरे षटक घेऊन गोलंदाज पुन्हा एकदा मयूर हडपाला. देखना फटका इनसाइड आउटच्या माध्यमातून लाजवाब टायमिंग. चेंडू 1 बाउन्स ओव्हर द लाईन. एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये चेंडू झाला फरार. फलंदाज उमेश कांबळीच्या बॅट मधून आलेला देखना फटका जाऊन पोहोचलाय तो चौकार. पुन्हा एकदा देखना फटका, गतीचा योग्य वापर, चेंडूला फक्त दिशा दिली. चेंडू फाईन लेगच्या दिशेने झाला फरार. फलंदाज उमेश कांबळेच्या बॅट मधून आलेला बॅक टू बॅक दुसरा देखना फटका चौकार. दरम्यान ब्रिक्स ट्रॉली मैदानात जायचंय. नक्कीच सुनीलसाठी सुवर्ण संधी असेल. 12-12 या ग्रुप कडून 1000 रुपयाचं कॅश प्राइज असेल. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज स्वप्नील शेलाराचा वापर केला. तो पंचांच्या डाव्या बाजू म्हणजे राईट टर्म उर्दू विकेटने मार करे. स्ट्राईक एंडला फलंदाज सुनील निरगुडा, नॉन स्ट्राईक एंडला बॅक टू बॅक 2 चौकार लगावून उमेश कांबळे. तर येणारे चेंडू शिल्लक असतील ते 12 आणि 18 धावेची गरज म्हणजे 9.00 ची सरासरी प्रत्येक षटकामागे कायम राखावी लागेल. ते या श्री गणेश वांगणे संघाला. पहिलाच चेंडू होता गोलंदाज स्वप्नीलाचा, मात्र चेंडू थोडासा खराब हाताळलाय, स्वैर हाताळलाय गोलंदाजाने. अवंतरच्या रूपात 1 धाव मिळेल. ते या दुसऱ्या षटकामध्ये फलंदाजी करत असताना 59 धावांचा पाठलाग करत असताना श्री गणेश वांगणे या संघाला धावफलक जाऊन पोहोचले. ते 42 या आकड्यावरती गोलंदाज स्वप्नील शेलार, पुन्हा एकदा सज्ज स्ट्राईक एंड फलंदाज सुनील निरगुडा. ते मात्र ब्लॉकलचा मारा, वेगवान चेंडू हाताला गोलंदाज स्वप्नील याने फुलर लेंथ डिलिव्हरी, चेंडू विसरतो यष्टीरक्षक पंकज शेलारच्या हातामध्ये निर्धाव चेंडूची सांगता. बघा 12-18 समीकरण असताना पहिला चेंडू गोलंदाजाने खराब हाताळला, त्यानंतर मात्र लगेच कमबॅक केलं. दुसरा चेंडू निर्धाव हाताळून बघा सुनील आतापर्यंत 3 चेंडूंचा सामना केला, 1 धाव बनवतोय. पुन्हा चेंडूला हलक्यातून खेळून काढला, गॅप शॉट सिलेक्शन, तन्वीर चेंडू पर्यंत पोहोचेल. तोपर्यंत या 2 धावा धावून अगदी सहजरित्या पूर्ण करतोय सुनील आणि उमेश. ही जोडी मैदानात धावसंख्येला सिंगल डबलने आकार देताना धावसंख्या दाखल पाहायला मिळते. तब्बल 44 डबल 44 फॉर द लॉस ऑफ 3 विकेट्स. तर चांगल्या प्रकारचे फटकेबाजी 59 धावांचा पाठलाग करत असताना श्री गणेश वांगणे या संघाकडून पाहायला मिळते. 9 बॉलला 15. पुन्हा एकदा फुलर लेन तर डिलिव्हरी. बघा गोलंदाज जेवढे चेंडू फुलर लेन हाताळले तेवढे चेंडू मात्र निर्धाव चेंडू खेळलाय हा फलंदाज सुमित
निरगुडा तर गुंडाच स्वप्नील शेलारचं कौतुक केलं. पहिला चेंडू खराब हाताळला, अवांतरच्या रूपात एक धाव खर्च केली. दुसरा चेंडू निर्धाव हाताळला, तिसऱ्या चेंडूवर दुहेरी धाव आणि चौथा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव. इथे मात्र यष्ट्यांचा वेध घेतला, डान्सिंग डाऊन द विकेट पुढे सरसावले होते. मात्र टीमने बॅटची कडा घेतली, चेंडू आदळला तो सरळ यष्ट्यांवर. सुनील निरगुडा बॅक टू द पॅव्हिलियन. डीजे जिंकण्यासाठी 8 चेंडूमध्ये तब्बल 15 धावेची गरज असेल. स्ट्राईक एंडला फलंदाज चेतन झुंटे. सुरेख फटका, फलंदाज चेतनचा दणका. चेंडू फाइनल सीमारेषा पार. 1 बाउंस ओव्हर द लाइन. दणदणीत चौकार. डीजे और तुझसे मिलते समय हल्के बजते बजते मेरा टिपरूस टूट गया. तर बघा आल्याच मात्र चौकारने आपला अकाउंट ओपन करतोय तो फलंदाज चेतन. फलंदाज फुलर लेन तर डिलिव्हरी मिस फील्ड करतोय क्षेत्ररक्षक. येते मात्र चुकीचं गॅदर करतोय तो फलंदाज स्वप्नील. 2 चेंडूमध्ये शेवटच्या 6 धावा खर्च करतोय. 6 षटक संपल्याचा पंचांकडून होतोय. धावफलकावर एकूण धावा पाहायला मिळतील त्या 50. म्हणजे आतापर्यंत स्वप्नीलचा विचार केला तर पहिल्या 4 चेंडूमध्ये फक्त 3 धावा खर्च केल्या होत्या आणि अंतिम 2 चेंडूमध्ये 6 धावा खर्च केल्या. येणारे चेंडू शिल्लक असतील ते 6 आणि 9 धावेची गरज. तर 6 चेंडू 9 धावा, 9 धावा आणि 6 चेंडू समीकरण असेल हा सामना जिंकण्यासाठी श्री गणेश वांगणी या संघासमोर. तर विनंती करेल D.C.C वांगणी या संघाला आपण कोणत्याही प्रकारची टीम मीटिंग करायची नाहीये. पंच आपणास विनंती करतो, आपण त्यांना ताकीद द्यायची आहे. 6 चेंडू 9 धावेची गरज. स्ट्राईक एंडला फलंदाज उमेश कांबळे ज्याने तिसऱ्या षटकामध्ये बॅक टू बॅक 2 चौकार लगावले होते मयूर हडपच्या विरोधात. तोच फलंदाज स्ट्राईक एंडला 4थ्या षटकामध्ये मात्र त्याला स्ट्राईक मिळाला नाही आणि आता 5वा षटक घेणारा गोलंदाज अभिजित कडव. नॉन स्ट्राईक एंडला चेतन झोंटे ज्याने 2 चेंडू आतापर्यंत खेळले, 6 धावा देखील जमवल्यात. आपल्या संघासाठी चांगली कामगिरी केली. 6 चेंडू 9 धावेची गरज. गोलंदाज अभिजित हातात हा चेंडू सोपवला. हा चेंडू नव्हे तर ही मॅच सुपरित. गोलंदाज अभिजित कडवच्या हातामध्ये. स्ट्राईक एंडला फलंदाज उमेश कांबळे. क्रिकेटचा एक दांडगा अनुभव असलेला फलंदाज. नॉन स्ट्राईक एंडला चेतन झोंटे त्याने आतापर्यंत 2 चेंडू आणि 6 धावा जमवल्यात. तोच चेतन नॉन स्ट्राईक एंडला. तर स्ट्राईक एंडला पुन्हा एकदा उमेश कांबळे. गोलंदाजी मार्गवर गोलंदाज अभिजित कडव. 6 चेंडू 9 धावेची गरज पंचांच्या डाव्या बाजूने. सुरेख चेंडू हाताळलाय मात्र पंचांचे दोन्ही हात समांतर रेषेत. स्वेर चेंडूची सांगता बघा. 6 चेंडू 9 धावेची गरज. पहिला चेंडू गोलंदाजाने खराब हाताळला. अवंतरच्या रूपात 1 धाव खर्च देखील केली आणि समीकरण मात्र बदललंय. येणारे चेंडू शिल्लक असतील ते 6 आणि 8 धावेची गरज. पुन्हा एकदा खराब चेंडू बघा. अगोदरच आपल्याकडे धावा खूप कमी आहेत आणि अशामध्ये आपण कुठेतरी चुकी करता वारंवार स्वर चेंडू हाताळता अवांतर स्वरूपात धावा खर्च करता. एकूण धावा धावफलकावर पाहायला मिळते तब्बल 52 धावा. जिंकण्यासाठी आता मात्र गरज असेल 6 चेंडू आणि 7 धावेची.
सुरेख फटका, फलंदाज उमेशचा दणका, दूर से भी दूर, स्वीपर से भी ऊपर, बल्लेबाज उमेश के बल्ले से निकला ये पावरफुल सिक्सर षटकार। डीजे गोलंदाजाने पहिले 2 चेंडू खराब हाताळले, स्वैर हाताळले, त्यानंतर मात्र फलंदाजाने दाखवून दिलं कामी मोरावच्या अपोजिट 2 चौकार लगावले होते। अतिशय तंत्रशुद्ध फटकेबाजी, गतीचा योग्य वापर, चेंडूला खेळून काढले, दरम्यानच्या दिशेने चेंडू झाला फरार। फलंदाज उमेशच्या बॅट मधून आलेला आणखीन एक देखना फटका चौकार, तर हा सामना नक्कीच जिंकलाय तो श्री गणेश वांगणी या संघाने। जिंकलेल्या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हारलेल्या संघाचं गोड कौतुक। नक्कीच या सामन्यातील सामन्याचा पुरस्कार होतोय नो डाऊट अबाउट तुषार, ज्याने अतिशय बाजू केली, 8 चेंडू तब्बल 28 धावा, तर हा सामना जिंकला तो श्री गणेश वांगणी या संघाने। नक्कीच ते संपतजी देशमुख म्हणजे आमच्या लाडकी बंधू यांचं ते शुभागमन झालंय। तर या पण व्यासपीठावर तसेच दीपक चव्हाण आपण देखील याचे PPL